हरे कृष्ण. आता आपण 13वा अध्याय चालू करूया. गेल्या खेपेला आपला थोडा झाला होता, आता पुढचा आपण करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. बरं, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या शिशी राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आजचं अध्ययन चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझा सादर प्रणाम. जर त्यांनी मला विशेषतः प्रेमा माताजींनी मला फोर्स केला नसतं तर आज मी तुमच्या समोर नसते. कारण इनिशियली मला खूप प्रॉब्लेम आला की मराठीत कसं काय बोलायचं, कारण आपली बोली भाषा जी मराठी असते ती सोपी असते आणि ही जी आध्यात्मिक भाषा आहे ही आपण वारंवार ऐकत नाही. पण तरी तो प्रवास जो माझा चालू झाला तो चालूच झाला. तर दोघांनाही प्रेमा माताजी आणि नामानिष्ठ प्रभूंना माझा सादर प्रणाम. आणि आता आपण चालू करूया. जिकडे आपण मला वाटतं आपले 5 अध्याय झाले होते का? बरं, मला सांगा 13व्या अध्यायाचं नाव काय आहे? क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग. व्हेरी गुड. आणि आता मला कोण सांगेल क्षेत्र म्हणजे काय? शरीर. बरोबर. आणि किती क्षेत्रज्ञ असतात शरीरामध्ये? 2. बरोबर, जीवात्मा आणि परमात्मा. बरोबर. आणि अर्जुनानी प्रथम काही प्रश्न विचारले. त्यांनी 6 प्रश्न विचारलेत. मग ते 6 प्रश्न तुम्हाला आठवतात का? 1-2 आठवले तरी चालतील, असं काही नाही की ते 6च्या 6 आठवले पाहिजे. पण त्यांनी कोणते प्रश्न विचारले? प्रकृती म्हणजे काय? बरोबर. पुरुष म्हणजे काय? क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्रज्ञ म्हणजे काय? बरोबर. ज्ञान म्हणजे काय? ज्ञान आणि ज्ञेय म्हणजे काय? बरोबर. छान तुमचा सर्वांचा अभ्यास चाललेला आहे. तर अर्जुनानी प्रथम श्री कृष्णांना प्रश्न विचारले. तो आणि त्याला आणि विस्तार हवा होता. ज्ञान म्हणजे काय, ज्ञेय म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय. आणि श्री कृष्णानी त्या 6 प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिली आणि त्याच्यावर ते इलॅबोरेट करतायत, त्याचाच विस्तार करून त्यांना सांगतायत, अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतायत.
आणि मग आपण बघितलं की जेव्हा श्री कृष्ण याचा विस्तार करून अर्जुनाला सांगतात, तेव्हा प्रथम ते काय सांगतात अर्जुनाला, की जे मोठमोठे ऋषी आहेत त्यांनी सुद्धा हे जे ज्ञान आहे त्याचा अनालिसिस केलेला आहे, त्याच्यावर त्यांनी रिसर्च केलाय किंवा डीप स्टडी झालेला आहे त्यांचा, आणि ते सुद्धा याच निष्कर्षाला पोचलेले आहेत. आता इकडे श्री कृष्ण स्वतः अथॉरिटी असून देखील ते या ऋषींनी जे काम केलेलं आहे, जे त्यांनी फिलॉसॉफिकल डिस्कशन केलेलं आहे किंवा हे तत्वज्ञान जे मांडलेलं आहे त्याला संमती तर दिलेलीच आहे, पण इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद म्हणतात की जेव्हा एखादा लर्नेड अथॉरिटी असेल, एक ज्ञानी असेल, तो सुद्धा बोलताना असा बोलतो जेणेकरून आपल्याला समजतं की हा किती नम्र आहे. कुठेही श्री कृष्णाने सांगितलं नाही मी असं म्हणतो म्हणून हे सत्य आहे आणि हे मी जे काय सांगतो त्या आज्ञेचं पालन कर, नाही. इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की ऋषींनी सुद्धा याच्यावर विश्लेषण केलेलं आहे, त्यांनी रिसर्च केलेला आहे, त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि मग हे मांडलेलं आहे. तर आपल्याला सुद्धा जेव्हा आपण कधी दुसऱ्यांना कुठलीही गोष्ट सांगायला जातो तेव्हा आपल्याला सुद्धा श्लोक पाठ पाहिजे किंवा कुठल्या अध्यायात तो आहे, श्रीमद भागवतम मध्ये असेल तर कुठल्या स्कंदात आहे. बरं, मी तुम्हाला ते 4 श्लोक सांगितले होते पाठ करायला. चतुर्श्लोकी भगवद्गीता पाठ झालेत का तुमचे, की आणि तुम्हाला काही वेळ पाहिजे? 3च झाले माताजी अजूनपर्यंत. ठीक. 4था होत नाहीये. बरं, चालेल. मग मी पण आधी करते एक प्रयत्न. आठवडा देते आणि तुम्हाला हा. सांगते. चालेल. ते पाठ झाले पाहिजेत ते. आता आपण हे इथपर्यंत आलो होतो ना. आपण मला वाटतं 13.5चा थोडासा हे वाचला होता ना, ते जे कोश आहे त्याच्यावर थोडस अगदी ब्रीफ डिस्कशन जे आहे ते आपण वाचलं होतं. आता थोडस आपण डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगते या कोशांबद्दल. आता एकच मिनिट. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की मेडिकली जर तुम्ही बघितलं तर हे जे शरीर आहे, आता मेडिकल नॉलेज सर्वत्र उपलब्ध आहे, तुम्ही गुगल केलं तरी तुम्हाला समजेल की हे जे शरीर आहे सगळ्यात त्याचा आउटरमोस्ट लेयर म्हणजे आपण त्याला त्वचा म्हणतो, आणि मग आतमध्ये जे असतं ते स्केलेटल सिस्टम असतं आणि त्याच्यामध्ये आपले व्हायटल ऑर्गन्स असतात, जसं हृदय किंवा तुमचे लंग्स, किडनी, लिव्हर वगैरे असं असतं. तर ही मेडिकल अनाटॉमी झाली. पण समजा जर तुम्ही शास्त्रात काय दिलंय तर मेडिकल अनाटॉमी मध्ये कुठेही आत्माचा जरा सुद्धा त्यांनी आत्माचं अस्तित्व मानलं नाहीये. मेडिकल नॉलेज म्हणजे काय, सायकल ऑफ रिॲक्शन्स असतात आणि त्याचे बाय प्रोडक्ट्स काय होतात किंवा फंक्शनिंग मध्ये कुठे अबनॉर्मॅलिटी असेल तर मग ते नोटीस केलं जातं. पण सर्वाच्या पाठीमागे आत्मा जो सर्वात महत्वाचा आहे, आत्मा, त्याच्याबद्दल कुठेही मेडिसिन मध्ये काहीही सांगितलेलं नाहीये. आणि आता शास्त्रात त्यांनी काय सांगितलंय,
आत्म्याला सेंटरमध्ये घेतलंय आणि आत्म्याच्या वरची जी आवरणं आहेत, जी 5 आवरणं आहे, अन्नमय कोश, प्राणमय कोश, ज्ञानमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, ही जी 5 आवरणं आहेत याच्यावर त्यांनी एम्फसिस दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय की ही आवरणं कशी असतात. आता हे जे 5 कोश आहेत, सर्वात वरचा कोश जो आहे तो अन्नमय कोश आहे किंवा सर्वात बाहेरचं जे आवरण आहे ते अन्नमय कोशाचं बनलेलं आहे. आता अन्नमय कोश म्हणजे जे आपण शरीरामध्ये जे आपण आपल्याला आरशामध्ये आपण आपल्याला बघतो, हे जे स्थूल शरीर आहे ते स्थूल शरीर अन्नमय कोशाचं बनलेलं आहे. आता जो अन्नमय कोश असतो, आता समजा जर तुम्हाला खूप हेल्दी राहायचंय, खूप हेल्दी स्ट्रॉंग राहायचंय, तर तुम्ही काय करता, हा जो अन्नमय कोश आहे किंवा ही जी मटेरियल बॉडी आहे, भौतिक शरीर आहे, या शरीराची तुम्ही काळजी घेता. तुम्ही उत्तम अन्न खाता, पाणी भरपूर पिता, एक्सरसाइजला जाता, तर अशा तऱ्हेने तुम्ही तुमचं शरीर फिट ठेवता. पण तुम्हाला खरं माहितीये का, जर तुम्हाला उत्तम आरोग्य पाहिजे तर फक्त अन्नमय कोश किंवा तुमचं फक्त अन्नमय शरीर रोबास्ट आणि हेल्दी असून तुम्हाला हेल्थ तुमची चांगलीच राहील याची गॅरंटी नाही. अन्नमय शरीर, प्राणमय शरीर, ज्ञानमय शरीर, विज्ञानमय शरीर, ही जेव्हा तुमची आनंदमय शरीर, ही शरीर जेव्हा तुमची खूप स्ट्रॉंग राहतात, तेव्हाच तुमची ओव्हरऑल जी फिजिकल हेल्थ असते ती उत्तम राहते. आता अन्नमय शरीराच्या आतमधलं जे आवरण आहे किंवा आतमधलं जे शरीर आहे त्याला आपण म्हणतो प्राणमय कोश. आणि ही जी फिजिकल बॉडी आहे, म्हणजे एखादा फुगा जसा असतो आणि त्याच्यामध्ये आपण हवा घालतो आणि त्या फुग्याला एक शेप येतो किंवा एक आकार आपल्याला दिसतो त्या फुग्याचा. त्याचप्रमाणे ही जी आपलं अन्नमय शरीर आहे ती त्याच्या आतमध्ये जेव्हा हे प्राणमय शरीर असतं, ही हवा जेव्हा आतमध्ये असते तेव्हा या शरीराला एक आकार येतो. आणि मग आता अन्नमय शरीराचं मी तुम्हाला सांगितलं की त्याला हेल्दी ठेवायला काय केलं पाहिजे. आता हे प्राणमय शरीर जर तुम्हाला उत्तम ठेवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, तुम्हाला प्राणायाम करावा लागतो. तुम्हाला हे जे प्राणमय शरीर आहे हे 5 वायूंनी बनलेलं आहे, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. आणि जेव्हा तुम्ही उत्तम म्हणजे शुद्ध हवेमध्ये राहता, तुम्हाला सूर्यप्रकाश चांगला मिळतो, तेव्हा हा जो प्राणमय कोश आहे हा चांगला राहतो किंवा याचं जे फंक्शनिंग आहे ते उत्तम तऱ्हेने आतमध्ये चालू लागतं. आणि हे जे मी तुम्हाला सांगितले हे 5 वायू, प्राण, अपान, व्यान, उदान, समान, या प्रत्येकांचा एक एक फंक्शन आहे आणि ते आपल्या जे वेगवेगळी अवयव आहेत त्यांना ते प्राण देतात किंवा ती शक्ती देतात त्यांच्या फंक्शनिंगसाठी. आणि हे जे आपण ब्रीदिंग एक्सरसाइजेस करतो, प्राणायाम करतो, त्यांनी आपलं आयुष्य चांगलं राहतं आणि वाढतं सुद्धा. आणि जितकं तुम्ही स्थूलातून सूक्ष्म आवरणात जाल किंवा सूक्ष्म शरीरात जाल आणि जितकी त्याची हेल्थ चांगली असते तेव्हा सूक्ष्म शरीराची हेल्थ जी असते, आरोग्य असतं, त्याचा इफेक्ट तुम्हाला अन्नमय कोशावर किंवा स्थूल शरीरावर दिसतो. त्याच्यानंतर प्राणमय कोशानंतर बरं, आता अन्नमय कोश जो असतो त्याच्यामध्ये काय असतं की तुमच्यामध्ये एक
एक साक्षात्कार होतो. म्हणजे तुमची जी चेतना आहे ती वेगवेगळ्या स्तरांवर असते. अन्नमय कोशामध्ये जी चेतना असते किंवा जो साक्षात्कार असतो तो काय असतो की अन्न हेच ब्रह्म आहे, अन्न हेच परब्रह्म आहे आणि अन्नाला आपण खूप इम्पॉर्टन्स देतो. आणि हा जो अन्नमय कोश आहे हा आपल्याला किंवा जे अन्नमय कोशामध्ये आहे ते, एक मिनिट, हॅलो, येस, अन्नमय कोश जो आहे त्यात अन्न हे परब्रह्म आहे हा साक्षात्कार असतो. आणि तुमच्या ज्या काय ऍक्टिव्हिटीज असतात ते त्याचा संबंध डायरेक्ट अन्नाशीच असतो. उदाहरणार्थ जे वृक्ष आहेत, जी झाडं आहेत, त्यांना माहित असतं की अन्न कुठे मला मिळेल किंवा जर ती मुळं बघितली तर ते अशा दिशेने जातात जिकडे त्यांना पाणी मिळेल, किंवा ते झाड सुद्धा जी पानं आहेत ते अशा दिशेने झुकतात जिकडे सूर्यप्रकाश आहे. तर जे अन्न आहे या अन्नालाच खूप महत्व दिलं जातं. किंवा जे आपण एखादं तानं मूल बघतो त्याला काय माहित असतं की मला आता भूक लागली, मला खायचं आहे किंवा त्याला दूध प्यायचं असतं, तेव्हा तो काय करतो, ते मूल काय करतात, जोरात रडायला लागतं. तर अशा तऱ्हेने फूड इज सुप्रीम या कोशामध्ये, अन्नमय कोशामध्ये. आणि जे मानव किंवा जी माणसं या अन्नमय कोशामध्ये ते फक्त आपल्या खाण्यापिण्याचाच विचार करतात, बाकी काही नाही. म्हणजे ते त्यांच्या काय एक ते इंग्लिशमध्ये म्हणतात लिव्ह टू ईट, म्हणजे ते फक्त रोज दिवस रात्र खाण्यापिण्याचा विचार करतात. इंद्रिय तृप्ती, जिव्हेची जी तृप्ती आहे हे त्यांचं प्राईम गोल असतं. आणि अशाने जे या अन्नमय कोशापर्यंत ज्यांची तेवढीच चेतना असते ते जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेले असतात. त्याचा पुढचा कोश जो आहे प्राणमय कोश. आता इकडे तुम्हाला अन्नाची तर जाणीव असतेच की मला भूक लागली, मग अन्न शोधायला आपण जातो. जे प्राणी असतात ते प्राणमय कोशामध्ये असतात. आता प्राणमय कोशामध्ये तुम्हाला आणि एक ऍडिशनल तुमची चेतना डेव्हलप झालेली असते की हे शरीर माझं आहे आणि मला या शरीराचे प्राण राखले पाहिजे. एक हरण आहे, त्याच्या पाठीमागे वाघ लागला तर ते हरण काय करतं, त्याचे प्राण वाचवण्यासाठी जोरात पळायला लागतं. तर हे कसं आहे, सर्वायवल साठी, म्हणजे त्याला समजतं की आता माझे प्राण जाणार, हे जे माझं आता शरीर मिळालेलं आहे या शरीराद्वारे जी मी इंद्रिय तृप्ती करतोय आता हे शरीर नष्ट होणार, हे त्याला समजतं. आता जे जी माणसं या प्राणमय कोशामध्ये असतात, तर अशी माणसं कशी असतात, त्यांना आता बघा, आपल्याला आपल्या सिक्युरिटीसाठी म्हणा, सर्वायवल साठी म्हणा, आपल्याला एक घर लागतं, अन्न लागतं. पण जो माणूस त्याचाच रोज विचार करत बसतो की मला इतके पैसे पाहिजेत, मग मला इतकं मोठं घर पाहिजे, आणि आपल्या सिक्युरिटीचा, किंवा आता मी एक बिझनेसमॅन आहे, मला इतका पैसा मिळतो, पण हा माझा शत्रू आहे, हाही तोच बिझनेस करतो, त्याला कसं खाली पाडायचं आणि सगळं मार्केट मी कसं घ्यायचं, मला 5 फ्लॅट्स पाहिजेत, राहणार एकाच फ्लॅटमध्ये, पण ती सिक्युरिटी, ते ऍसेट्स गोळा करून ठेवण्याच्या तो जन्मभर पाठी असतो, तो प्राणमय कोशामध्ये असतो. आता जे अष्टांग योगी असतात, हे जे अष्टांग योगी ते
प्राणायामावर त्यांची खूप मास्टरी असते आणि प्राणायाम करून जर तुम्ही बघितलं तर त्यांचा ते खूप आयुष्य त्यांचं दीर्घायू असतात आणि ते म्हणजे त्यांच्या ब्रीदिंगमुळे ते त्यांचे अनेक जे अन्नमय कोशामध्ये आपल्याला जेव्हा आपल्याला शरीर असतं तेव्हा आपल्याला रोज भूक लागते, आपण 2दा जेवतो किंवा 3दा आपण अन्न खातो, तर याच्यावर सुद्धा ते मात करू शकतात, ते अनेक दिवस न खाता सुद्धा राहू शकतात. तर हा झाला प्राणमय कोश. आता प्राणमय कोशानंतर मनोमय कोश. मनोमय कोशामध्ये एक माणूस असतो, तो कुठला विचार करतो की मी मन आहे, किंवा हे जे ज्ञानमय कोश असतो हा कशाचा बनलेला असतो, मनाचा बनलेला असतो. 84 लक्ष योनीमध्ये फक्त माणसाचं मन खूप विकसित झालेला आहे आणि या विकसित मनाकडे खूप बळ आहे, ज्यानी ते इतर इंद्रिय जी आहे ते संयमित करू शकतो. तर हे जे मनोमय कोश आहे याच्यामध्ये विचारांना खूप महत्व आहे, की तुम्ही जसे विचार करता त्याचा इफेक्ट जो आहे तो तुमच्या शरीरावर होत असतो. तर आता जे काही विचार चांगले असतात आणि काही विचार वाईट असतात. आता समजा जर म्हणजे हा जो मनोमय कोश आहे ना, आपण असं म्हणू शकतो की हे विचारांचं एक शरीर आहे किंवा मेंटल ॲपरेटस आहे, तो जे मनामध्ये तुम्ही सतत विचार करता त्याचं एक शरीर होतं. आता मनामध्ये आपण सारखा समजा जर एखादा माणूस खूप रागीट असेल किंवा खूप द्वेष करणारा असेल, दुसऱ्या बद्दलचा सूड भाव त्याच्यामध्ये असेल, रिवेंज घ्यायचं, तर मग काय होतं, एकसारखा दीर्घकाळ तो एकसारखा राग करतोय, दुसऱ्यांबद्दल द्वेष करतोय. हे जे नेगेटिव्ह इमोशन्स आहेत त्यांनी काय होतं, आता राग यांनी काय होतं, ब्रीदिंग कसं होतं, खूप रॅपिड ब्रीदिंग होतं आणि मग त्या खूप दीर्घकाळाने हे जे आपण राग कंट्रोल केला नाही आणि असं ब्रीदिंग चालू झालं की मग आपल्याला आपल्या शरीरावर इधर बीपी किंवा इतर कुठले तरी रोग दिसतात. पण याचा ओरिजिन कुठे झालाय, तुमच्या मेंटल बॉडीमध्ये, तुमच्या मनोमय कोशामध्ये, ज्ञानमय कोशामध्ये त्याचा ओरिजिन आहे. तर जेव्हा आपण चांगले विचार आपल्या मनामध्ये ठेवतो त्याचा सुद्धा चांगला इफेक्ट तुमच्या शरीरावर होतो. बघा, एखादा शांत माणूस असेल आणि तुम्ही त्याच्याजवळ बसला तर तुम्हाला जाणवेल का किती हा शांत आहे, त्याचं ब्रीदिंग सुद्धा खूप शांत असतं, जरी त्याला हेल्थ इश्यूज काही नसतात. तर अशा प्रमाणे हा जो मनोमय कोश आहे हा असं म्हणता येईल की ही मेंटल बॉडी आहे. बरं, हा जो मनोमय कोश असतो हा दिवसातून काही वेळ पूर्ण शटडाऊन होतो. जेव्हा आपण गाढ झोपलेला असतो तेव्हा हा पूर्ण शटडाऊन झालेला असतो आणि त्यांनी आपल्या शरीराचं रिज्युविनेशन होत असतं. आणि प्राणमय कोश जो असतो किंवा प्राणमय कोशाचं जे फंक्शनिंग असतं ते अखंड चालू राहतं. तुमच्या पहिला श्वास जो तुम्ही घेता आणि अंतिम श्वास जो तुम्ही घेता त्यामध्ये हा प्राणमय कोश सतत चालू असतो आणि मनोमय कोश म्हणजे बंद परत चालू असा होत असतो. आता मनोमय कोश ज्या वेळेला कोणी कोमामध्ये जातात तेव्हा ही जी मेंटल बॉडी आहे ही पूर्ण शटडाऊन होते आणि मग डॉक्टर सांगतात हा कोमामध्ये गेलाय किंवा हा माणूस ब्रेन डेड आहे, परंतु ते त्याला डेड डिक्लेअर करत नाहीत. का?
कारण प्राणमय कोशाचं फंक्शनिंग व्यवस्थित चालू असतं. ज्या वेळेला प्राणमय कोश थांबतो, म्हणजे तुम्ही श्वास घेत नाही, त्यावेळेला डॉक्टर डिक्लेअर करतात की बाबा दिस पेशंट इज नो मोर किंवा दिस पेशंट इज डेड. पण मनोमय कोश कसा असतो, तो शटडाऊन होतो, परत चालू होतो, बंद चालू असा होत असतो. आता हा जो मनोमय कोश आहे, याची जर तुम्हाला तब्येत उत्तम ठेवायची असेल तर मग तुम्ही कुठलं वाचन केलं पाहिजे? तुम्ही तुमच्या मनाला रोज खाद्य देता, ते चांगलं देत आहात का? तुम्ही समजा जर तुम्हाला सिनेमा, खूप व्हायलंट मूवीज किंवा तुम्हाला ते जे अंडरवर्ल्ड आहेत ना, कोण बरं तो दाऊद इब्राहिम, त्याचं कुठलं पुस्तक आहे, भाईकळा टू मी, आणि एक कुठलं तरी असंच पुस्तक आहे, मला आता पटकन नाव नाहीये, ते दुबई टू डोंगरी की असं काहीतरी एक पुस्तकाचं नाव आहे. तर हे जे तुम्ही जेव्हा अशी पुस्तकं, क्राईम बद्दल पुस्तकं वाचता, तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला, ही जी मेंटल बॉडी आहे, याला कुठले विचार देताय? खूप वाईट विचार देताय, आणि अशा वाईट विचारांचा परिणाम होतो तुमच्या प्राणमय कोशावर, आणि मग तो अन्नमय कोशावर दिसतो. आता अर्थात एखादं पुस्तक वाचलं तर काय होत नाही, पण एकसारखं आपण जर एडिक्ट झालो की असे व्हायलन्स बघायचा आणि त्याच्याबद्दल आपण खूप वाचन करत असू, किंवा जे गँगस्टर्स असतात त्यांचं चरित्र समजा जर आपण रेग्युलरली वाचलं असल्या लोकांचं, तर मात्र ही जी आपली मेंटल बॉडी आहे तिचं आरोग्य चांगलं राहत नाही. त्याच्या पुढचं जे आहे ते म्हणजे विज्ञानमय कोश. आता विज्ञानमय कोश, बरं, हे जे मनोमय कोश आहे, मी तुम्हाला सांगितलं की हे त्याचं, तुम्ही जेव्हा खूप क्राईम सीन्स किंवा व्हायलन्स बघता तेव्हा याचं आरोग्य चांगलं होत नाही. मग याचं चांगलं आरोग्य राखण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला रोज प्रत्याहाराचं एक डेली सेशन करायला हवं, विड्रॉवल ऑफ सेन्सेस. म्हणजे हे तुम्हाला जाणलं पाहिजे की काय माझ्यासाठी चांगलं आहे, काय चांगलं नाही, किंवा आता मी सिनेमाला जायचं की नाही जायचं, किती सेन्सेस विड्रॉ करायचे आणि कसं रिॲक्ट करायचं, हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि मग तुम्हाला जेव्हा तुम्ही एका हार्मनीमध्ये राहता, घरचं वातावरण जेव्हा खूप सपोर्टिव्ह असतं, तेव्हा हे जे तुमची जी मेंटल बॉडी आहे ती चांगली राहते. किंवा एखादा कोणाला छंद असेल, तो छंद थोडा वेळ रोज किंवा आठवड्यातून 2दा 3दा तरी तो छंद घेतला पाहिजे. अशा तऱ्हेने असं नाही की खूप खूप काम करायचं, म्हणजे ऑल वर्क अँड नो प्ले मेक्स जॅक अ डल बॉय, म्हणजे असं नाही, खूप ओव्हरलोडिंग झालं नाही पाहिजे या मेंटल बॉडीवर. तर विचार करून कुठला आहार माझ्यासाठी चांगला आहे, तर आणि रोज नित्य प्रत्याहार हा झाला पाहिजे. तर हे आपण त्याची तब्येत चांगली ठेवायला केलं पाहिजे. मग विज्ञानमय कोश, विज्ञान म्हणजे इकडे काय आहे की पॉवर ऑफ डिस्क्रिमिनेशन, सद विवेक बुद्धी. आता हा जो विज्ञानमय कोश आहे, हा बुद्धी आणि मिथ्या अहंकाराचा बनलेला असतो, आणि ज्यांची हा जो विज्ञानमय कोश ज्यांचा खूप वीक असतो किंवा जेव्हा स्ट्रॉंग नसतो, अगदी शक्तिहीन असतो, तर मग अशी जी माणसं असतात ते कसे असतात की त्यांची विल पॉवर खूप कमी असते. कुठलंही कार्य ते करायला घेतील आणि लवकर सांगतील माझ्याने काही जमणार नाही. मग त्यांना कुठलेही स्ट्रॉंग मॉरल एथिक्स
नसतात. ही अशी लोक खूप स्वार्थी असतात. काय चूक आहे, काय बरोबर आहे हे त्यांना सांगता येत नाही. आणि हा जो चौथा कोश आहे, विज्ञानमय कोश, या कोशामध्ये प्राणी आणि मनुष्य याच्यामध्ये म्हणजे आपल्याला फरक समजतो या कोशामुळे, विज्ञानमय कोशामुळे आपल्याला समजतं. आता हा कोश जर तुम्हाला उत्तम याचा आरोग्य ठेवायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे? नियम अगदी मनापासून पाळले पाहिजेत. आसन, प्राणायाम हे सगळं आपण जेव्हा करतो, वाचन झालं पाहिजे, तेव्हा मग हा जो कोश आहे, विज्ञानमय कोश, हा चांगला विकसित व्हायला लागतो. आणि आता या कोशाच्या पुढला जो कोश आहे, जिकडे ज्याच्यामध्ये आत्मा असतो, तो म्हणजे आनंदमय कोश. आता आनंदमय कोश हे पाचवं शरीर झालं किंवा शेवटचं आवरण झालं. आणि जास्त करून माणसांमध्ये हे पूर्ण अविकसित आहे, म्हणजे टोटली अनडेव्हलप्ड आहे. आणि ही सर्वात हे सूक्ष्म आवरण आहे. आणि याचा आपण अनुभव घेऊ शकतो जेव्हा आपल्याला आनंद होतो, तेव्हा आपण याचा अनुभव घेऊ शकतो. पण कुठला आनंद? मला लॉटरी मिळाली तो आनंद नाही. जेव्हा तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळायला लागतो, तेव्हा तुम्ही या आनंदमय कोशाचा अनुभव घेऊ शकता. आणि आता तुम्हाला आनंदमय कोश जर उघडायचा असेल किंवा आनंदमय कोशापर्यंत पोचायचं असेल, अथवा आनंदमय कोशाचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल, तर तुम्हाला काय केलं पाहिजे? 3 गोष्टी केल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे सेवा. जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांची मनापासून सेवा केली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे भक्तियोग केला पाहिजे, कृष्णाची सेवा केली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे सतत तुम्ही कृष्णाबद्दल विचार करून समाधीच्या स्थितीमध्ये पोचायला पाहिजे. या 3 गोष्टी माणूस करू शकतो जेव्हा तो आनंदमय कोशापर्यंत पोचतो. तर हे झाले 5 कोश. आणि या 5 कोशांचं थोडंसं मी जरा डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं की कसं होतं की प्रत्येकाचं जे आरोग्य आहे, जितकं आरोग्य सूक्ष्म आवरणाचं चांगलं, तितकं तुमचं जे अन्नमय कोश आहे किंवा हे जे शरीर आहे ते उत्तम राहतं. कुमुद माताजी, 6 आणि 7. Yes, Mataji. Hare Krishna. Yes, 1 minute. Hmm. 6 and 7. Yes. महाभूतान्यहंकारः बुद्धिरव्यक्तम् एव च इन्द्रियाणि दशैकं च पञ्चचेन्द्रियगोचरः इच्छा द्वेष सुखं दुःखं संघातश्चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारम् उदाहृतम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त 10 इंद्रिये आणि मन आणि 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारासहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण.
आता जरासं मी ते परत कोशांचं एक गोष्ट सांगायला विसरले, ते तुम्हाला आता सांगते की जेव्हा अन्नमय कोश म्हणजे फूड इज सुप्रीम, प्राणमय कोश म्हणजे कॉम्पिटिशन असते, तू पुढे जाणार की मी पुढे जाणार. तर किंवा प्राण्यांमध्ये आपण बघतो त्यांचा जीव वाचवण्यासाठी ते पळतात. ज्ञानमय कोश नाही तर मनोमय कोश म्हणजे काय, इकडे जेव्हा हा कोश विकसित होतो तेव्हा माणूस इंद्रिय तृप्तीपेक्षा वर जातो आणि तो असा विचार करतो की मला आनंद, मी जरी बाहेरून दिसतं की मी इंद्रियातून आनंद घेते, उदाहरणार्थ आपण रेस्टॉरंटमध्ये जातो, पिझ्झा पास्ता खातो आणि ते आवडतं, पण तो आनंद काही काळच टिकतो. आता हा जो आहे माणूस, याला वाटतं की आनंद माझा 4 तास 5 तास टिकावा. मग त्याचं मन जे आहे तो क्लासिकल म्युझिक मध्ये किंवा चांगली पुस्तकं वाचण्यामध्ये तो घालवू शकतो आणि त्यात तो रमू शकतो. 5 तास 6 तास तो रमू शकतो. मग विज्ञानमय कोश, एकदा तो रमायला लागला, 5-6 तास त्याला आनंद मिळायला लागला की त्याला असं वाटतं तरी 5-6 तास कमी आहे, मला आणि आनंद हवाय. या आनंदापेक्षा सुद्धा मला 8 तास 12 तास 24 तास आनंद असला पाहिजे. मग जेव्हा तो असा विचार करतो तेव्हा तो चांगली पुस्तकं वाचतो, जसं भगवद्गीता किंवा काही शुद्ध भक्तांची चरित्र वाचतो आणि मग तेव्हा तो या कन्क्लुजनला येतो की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे. आणि त्याला एक समजतं की आनंदाचा उगम हा आत्मा आहे, हे शरीर किंवा इंद्रिय नाहीये. आनंद मला आत्म्याकडूनच मिळणार. आणि असं जेव्हा त्याला समजतं तेव्हा त्याचा रिसर्च चालू होतो आणि मग तो एका शुद्ध भक्ताच्या संगतीत येतो किंवा त्याला एक आध्यात्मिक गुरु मिळतात आणि हे गुरु त्याला सांगतात की जर तुला आनंद घ्यायचा असेल तर तुला परमात्म्याशी कनेक्ट झालं पाहिजे. आणि परमात्मा जो आहे तो सर्व रसांचा आगर आहे. आणि आपण बघा, जेव्हा आता आनंद हा कशात असतो, मला सांगा बरं, तुमच्या काय काय कल्पना आहेत आनंदाबद्दल? हरे कृष्ण माताजी. कोण सांगेल? हरे कृष्ण आपण माताजी. बोला बोला. जेव्हा आपल्या मनासारख्या गोष्टी होतात तेव्हा आपल्याला आनंद वाटतो. नाही, पण आनंद कशात आहे? पैशामध्ये आहे की म्हणजे असं मी विचारते, आनंद तुम्ही कशात शोधता? आवडीनिवडीमध्ये. सुख शांती मध्ये आनंद जास्त असतो असं मला वाटतं. पण की ते सुख कशात आहे? पैशामध्ये, अध्यात्मामध्ये मिळतं. भौतिक वस्तूंमध्ये आहे, कशामध्ये? नाही, आपण जेव्हा अध्यात्म मार्गी असतो किंवा म्हणजे भक्ती मार्गामध्ये आपण जेव्हा असतो ना, की म्हणजे आपण हे भगवद्गीता वाचणं, म्हणजे भक्ती म्हणजे काय एक्झॅक्टली? परमेश्वराशी जोडलं जाणे. म्हणजे आपण कुठलं तरी एक रिलेशनशिप एस्टॅब्लिश करतो हो. श्रीकृष्णांबरोबर. मग ते रिलेशन एक सख्याचं असेल किंवा वात्सल्य असेल, माधुर्य असेल, सेवाभाव असेल, कुठलं तरी एक नातं आपण एस्टॅब्लिश करतो. तर तो गुरु सांगतो की जोपर्यंत तू नातं श्रीकृष्णाशी एस्टॅब्लिश करत नाहीस तोपर्यंत तुला कितीही भौतिक सुख मिळाली, शांती, कितीही भौतिक शांती असू दे, पण तरी तुझा आत्मा काही यांनी तृप्त होणार नाहीये. तुला श्रीकृष्णाबरोबर एक नातेसंबंध एस्टॅब्लिश केलाच पाहिजे. आणि तेव्हा त्याला समजतं की परमात्मा हा रसांचा आगर आहे. आपण इकडे आपल्या रिलेशनशिप्स इतर लोकांबरोबर एस्टॅब्लिश करतो आणि त्यातून आपण आनंद घ्यायचा प्रयत्न करत असतो, जो क्षणभंगूर असतो.
आणि इकडे हे जे गुरु आहेत हे त्याच्या शिष्याला सांगताय की श्रीकृष्ण हा रसांचा आगर आहे, तिकडे तुला अमर्यादित आनंद मिळणार आहे जेव्हा तू श्रीकृष्णाबरोबर कुठलंही नातं एस्टॅब्लिश करशील, तेव्हा तुला असा आनंद मिळणार आहे. तर आणि जेव्हा त्याला असं समजतं आणि तो श्रीकृष्णाबरोबर कनेक्शन एस्टॅब्लिश करतो किंवा भक्तियोग चालू करतो, मग हळूहळू त्याला तो आनंद मिळू लागतो आणि मग आपण म्हणतो की यांनी आनंदमय कोश पार केलेला आहे आणि आता तो परमात्म्याशी एकरूप झालेला आहे आणि अखंडित आनंद त्याला मिळायला लागतो. आता हे 13.67 झालेलं आहे. आता इकडे त्यांनी सांगितलंय की जी 24 तत्वे आहेत, या 24 तत्व्यांच्या शरीराला किंवा या 24 तत्वांच्या समूहाला क्षेत्र असं म्हटलेलं आहे. हा, तर आता मला कोण सांगेल, कोणाला पाठ आहे की ही 24 तत्वे कोणकोणती आहेत? कोणी सांगू शकेल? इकडे लिहिलेलीच आहेत म्हणा. आपण बरं, चालेल. पंचमहाभूत म्हणतो ते. हा, पंचमहाभूते बरोबर, ही 5 झाली. सेन्सेस 5 सेन्सेस जे आहेत ते बरं, घ्राणेंद्रिय किंवा हा. आपण स्पर्श, हे 5 आहे. नंतर मन, बुद्धी म्हणजे माइंड, हा, म्हणजे बरोबर हे आहे. 11 होतील. चालेल, सेन्स ऑर्गन, झाले छान ट्राय केलाय. सेन्स ऑर्गन्स पण येतील मग ह्याच्यामध्ये. सेन्स ऑर्गन्स. ते तर जे आता सेन्सेस आहेत त्यांचे रेफरिंग त्यांचे ऑर्गन्स, म्हणजे हम्म, मग हे 15 आणि 1 तो माइंड 16 झाले. पुढचे चालेल, विचार चांगला ट्राय केलाय. माताजी हा, सांगा. 3 गुण ना? बरोबर, करेक्ट. अव्यक्त. चालेल, आता मी सांगते, तुम्ही काउंट करा. पंचमहाभूत 5 झाली. अहंकार किंवा मिथ्या अहंकार आपण म्हणतो. मग बुद्धी झाली. मग 3 गुण हे एकच धरायचे आहेत, त्याला अव्यक्त असं म्हटलेलं आहे. मग तुमची 10 इंद्रिये, आता या इंद्रियांमध्ये 5 कर्मेंद्रिय घेतलेली आहे आणि 5 ज्ञानेंद्रिय घेतली आहे. तर 5 कर्मेंद्रिय कोणकोणती आहेत? ते हात, पाय, तुमचे व्होकल कॉर्ड, जनेंद्रिय आणि गुदद्वार, ही 5 वर्किंग सेन्सेस किंवा 5 कर्मेंद्रिय. 5 ज्ञानेंद्रिय कोणती आहेत? डोळे, कान, जिव्हा, नाक आणि स्पर्श झालं. आणि मग या इंद्रिय जी आहेत, 5 इंद्रिय आपल्याला जी आहेत, या इंद्रियांचे विषय, हे विषय सुद्धा आपल्या मनामध्येच राहत असतात. आता मी तुम्हाला इकडे स्लाइड दाखवली आहे अगोदर. यात तुम्ही बघितलंय का की एक मुलगा असतो, तो गाढ झोपलेला असतो आणि त्याचं त्याची गर्लफ्रेंड असते आणि तिच्याबद्दल तो विचार करत असतो किंवा त्याच्या बिझनेस बद्दल. इकडे ते काम आधीच्या आहे बघा, देहभानाचा अवस्था ना माताजी? पैशाचा विचार करतोय, त्याच्या मैत्रिणीचा विचार करतोय. तर जे इंद्रियांचे विषय आहेत आपल्याला दिसतात, ते बाहेर दिसतात, पण ते कुठेही न राहता आपल्या मनामध्येच राहत असतात, म्हणून त्यांना सुद्धा यात काउंट केलेला आहे. तर असं जेव्हा तुम्ही ऍड करता, तेव्हा ही बेरीज केल्यानंतर 24 तत्व, 24 एलिमेंट्स हे तुम्हाला दिसतं. आणि या 24 तत्वांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशननी खूप व्हरायटी
ऑफ इमोशन्स, वेगवेगळे भाव निर्माण होतात. तर जे भाव आपल्यामध्ये दिसतात ते या 24 तत्वांचे परम्युटेशन, कॉम्बिनेशन आहेत. तर आता हा जो आपण आता स्टडी केला की 24 तत्व आहेत किंवा 24 तत्वांच्या समूहाला आपण शरीर किंवा क्षेत्र म्हणतो, याला आपण सांख्य योग म्हणतो. आता इकडे डिटेलमध्ये आपल्याला जायचं नाहीये. आता ही जी 24 तत्व आहे, ही 24 तत्व या आत्म्याला एका प्रिझन सारखी आहेत. हा शरीर आहे, आत्मा आतमध्ये, आणि 24 तत्वांनी किंवा 24 एलिमेंट्सनी तो बांधलेला आहे. आणि आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की तुम्ही कोणते गुण तुमच्यामध्ये निर्माण केले पाहिजे, ज्यांनी हा आत्मा हे तुमचं क्षेत्र जे आहे 24 तत्वांनी बनलेलं क्षेत्र आहे, या क्षेत्राला तोडून तो मुक्त होईल. तर आपण आता आपल्याला म्हणून बद्ध आत्मा म्हटलेलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे प्रिझनर्स जे असतात त्यांना इनमेट्स म्हणतात, तसं आपल्याला बद्ध आत्मा म्हटलेलं आहे. मग आपल्याला हा जो या तुरुंगातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला 20 गुण आपल्यामध्ये विकसित करायला हवे. आता ते कोणते गुण आहेत? 13.8 to 13.12 याच्यामध्ये हे गुण दिलेले आहेत. आपण आता बघूया. आता हे जेव्हा 24 तत्व जी आहे त्याचं इंटरॅक्शन होतं, तेव्हा तुम्हाला इच्छा, द्वेष, सुख, दुःख अशा वेगवेगळ्या तऱ्हेचे जे भाव आहे ते तुमच्यामध्ये उत्पन्न होतात. बरं, याच्यामध्ये आपण थोडस वाचूया क्षितिजा माताजी. हो. ते आहे बघा, पंचमहाभूते म्हणजे. हरे कृष्ण. पंचमहाभूते म्हणजे मिथ्या अहंकाराचे स्थूल प्रतीक आहे आणि मिथ्या अहंकार हा तामस बुद्धीचे प्रतीक आहे. तामस बुद्धी ही अव्यक्त त्रिगुणांचे प्रतीक आहे. प्रकृतीच्या अव्यक्त गुणांना प्रधान असे म्हटले जाते. ज्याला 24 तत्वांचे त्यांच्या विकारांसहित सखोल अध्ययन करायची इच्छा आहे त्याने तत्वज्ञानाचे अधिक विस्ताराने अध्ययन करावे. भगवद्गीतेमध्ये या तत्वांचे केवळ संक्षिप्त वर्णन आहे. शरीर हे या सर्व घटकांचे प्रतीक आहे आणि या शरीरामध्ये पुढील 6 स्थित्यंतरे होतात: उत्पत्ती, विकास, स्थिती, प्रजनन, क्षय आणि विनाश. म्हणून क्षेत्र म्हणजे अनित्य प्राकृतिक अस्तित्व आहे. तथापि या क्षेत्राचा स्वामी क्षेत्रज्ञ हा सर्वथा भिन्न आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी 8 to 12. Hare Krishna. Yes, 1 minute. अमानित्वम् अदम्भित्वम् अहिंसा क्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यम् आत्मविनिग्रहः इन्द्रियार्थेषु वैराग्यम् अनहंकार एव च जन्म मृत्यु जरा व्याधि दुःख दोषानुदर्शनम् असक्तिरनभिष्वङ्गः पुत्रदारात् गृहादिषु नित्यं च समचित्तत्वम् इष्टनिष्टोपपत्तिषु मयि चानन्ययोगेन भक्तिदाव्यभिचारिणि विविक्तदेशसेवित्वम् अरतिर्जान संसदि अध्यात्मज्ञाननित्यत्वम् तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तम् अज्ञानं यदतोऽन्यथा. हरे कृष्णा. थैंक यू. हरे कृष्ण. नम्रता, निरअहंकार, अहिंसा, सहनशीलता,
सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित होणे, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरद्वार, पत्नी, मुले बाळे इत्यादीपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्तिमय सेवा, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा, सामान्य लोकांपासून दूर होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त इतर जे काही आहे ते सर्व अज्ञानच आहे. हरे कृष्ण. आता इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की क्षेत्र हा 24 तत्वांनी बनलेला आहे आणि आतमध्ये आत्मा आहे. तर आत्मा कसा आहे, एक प्रिझनर आहे, इनमेट बद्ध आत्मा आहे आणि त्याला जर मुक्त व्हायचं असेल, जर आत्म्याला मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला काही गुण विकसित केले पाहिजे. तर इकडे 24 गुण त्यांनी सांगितले की जे तुम्ही विकसित केले पाहिजे. मग परत इकडे तुम्ही जो 16वा अध्याय दैवासुर संपत विभाग योग, तर त्यामध्ये सुद्धा श्रीकृष्णाने काही दैवी गुण सांगितलेले आहेत. किंवा 12वा अध्याय जो आपण केला त्यात श्री कृष्णाने परत सांगितलंय त्याला भक्तांमध्ये कोणते गुण प्रिय आहेत किंवा कुठला भक्त त्याला अतिशय प्रिय आहे. तर हेच गुण आपल्याला परत परत काही चॅप्टर्स मध्ये रिपीट झालेले दिसतात. तर इतका गुणांना महत्व का दिलाय श्रीकृष्णाने किंवा दैवी संपत्ती ही बाळगा म्हणून सांगितलं, हे का सांगितलंय? आता मी तुम्हाला गोष्ट सांगेन एक, मग तुम्हाला लक्षात येईल. आता एकदा उद्धव हे श्रीमद भागवतम मधलंच आहे, पण गोष्ट जी आहे ती तुम्हाला मी प्रॅक्टिकल सांगणार आहे की उद्धव श्री कृष्णांना सांगताय की या भौतिक जगामध्ये खूप क्लेश आहेत आणि मला भयंकर त्रास होतोय. मी भ्रमात सुद्धा आहे. मला या त्रासापासून मुक्ती पाहिजे आणि मला असा उपदेश कर ज्यानी, किंवा मला असा उपदेश करा ज्यानी मी मुक्त होईन. आता फ्रीडम किंवा स्वतंत्र होणं हे कोणाला हवं असतं की जो बांधलेला आहे, हा म्हणतो की मला मोकळं व्हायचंय, मला फ्रीडम हवाय. पण ज्याला असं वाटतं की मी बांधलेलाच नाहीये, तो म्हणेल का की मला फ्रीडम हवाय? नाही म्हणणार तो. आता आपल्याला, तुम्हाला असं वाटतं का की आपल्याला 1947 मध्ये फ्रीडम मिळालेला आहे, आपण इंडिपेंडेंट नेशन झालोय, किंवा दर 5 वर्षांनी 4 वर्षांनी एक नवीन गव्हर्नमेंट येतं, दर खेपेला इलेक्शन होतं आणि आपल्याला असं वाटतं का की हा आता हे सरकार आल्यानंतर आपल्याला हा फ्रीडम मिळेल किंवा आपण जास्त उन्नत होऊ, असं वाटतं का आपल्याला? नाही. म्हणजे आपण कितीही जरी तुम्ही ऍक्सेप्ट केलं की चालेल, आपल्याला फ्रीडम एका सत्तेपासून मिळालेलं आहे, ब्रिटिश सत्तेपासून आपण मुक्त झालो आहोत. पण तरीही आता मी तुम्हाला उदाहरण जे सांगेन त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपण बांधलेलेच असतो. तर आता तुम्ही नेल्सन मंडेला तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना की ते साऊथ आफ्रिकामध्ये राहत होते आणि त्यांनी ब्लॅक व्हाईट अपार्थेड रेसिझम जे होतं त्याच्या विरुद्ध त्यांनी चळवळ चालवली होती. आता साऊथ आफ्रिका हा जो देश होता हा सर्व त्याची सत्ता जे गोरे होते ते चालवत होते, ते सत्ताधीश होते.
तर नेल्सन मंडेला यांचा जन्म 1918 या साली झाला होता आणि ते या चळवळीत भाग घ्यायचे आणि साऊथ आफ्रिकामध्ये खूप रेसिसिझम होती. जर तुम्हाला आठवत असेल की महात्मा गांधी सुद्धा साऊथ आफ्रिकेमध्ये होते आणि ट्रेननी प्रवास करताना वेगवेगळ्या बोगीज होत्या, जिकडे गोरी माणसं बसू शकतील, जिकडे काळी माणसं बसू शकतील. तर असं डिस्क्रिमिनेशन खूप होतं आणि याच्या विरुद्ध त्यांनी चळवळ चालू केली आणि त्यांना जेलमध्ये टाकलं आणि ते सुद्धा कसं लाईफ इन प्रिझनमेंट. आता त्यांना पुढे काय होणार आहे हे माहित नव्हतं. त्यांनी 27 वर्ष ते जेलमध्ये बंद होते आणि काही आशा नव्हती की त्यांची सुटका होईल. तर त्यांनी काय मोठा क्राईम केला होता. त्यांनी नुसती विनंती केली होती सरकारला, जे सर्व गोरे होते त्यांना त्यांनी विनंती केली होती की तुम्ही हे डिस्क्रिमिनेशन त्वचेच्या वर्णावर करू नका. आणि जेव्हा त्यांनी ही फक्त विनंती केली तेव्हा त्याला लगेच जेलमध्ये टाकलं आणि ते सुद्धा लाईफ इम्प्रिझनमेंट. तर आता आपण असं, बरं ते एका फिजिकल प्रिझन मध्ये होते नेल्सन मंडेला, पण ज्या लोकांनी त्यांना कारागृहात बंद केलं ते सुद्धा त्यांच्या विचारांनी बद्धच होते ना, म्हणजे कुठेतरी ते सुद्धा प्रिझनर्स होते असं सुद्धा म्हणता येईल. आता पुढे जेव्हा मी तुम्हाला सांगेन तेव्हा हे तुम्हाला पटेल. आता जे गोरी लोक होती ते हा विचार एक्सेप्ट करू शकले नाही की एक काळा माणूस आहे तो माझ्यासारखाच आहे, इक्वल बुद्धीमध्ये माझ्या इतकाच हुशार आहे, बुद्धिमत्ता चांगली आहे त्याची, तितकाच तो स्ट्रॉंग आहे, पॉवरफुल आहे आणि तितका माझ्या इतकाच तोही श्रीमंत आहे. तर त्यांनी ठरवलेलं होतं, जी गोरी लोक होती की ब्लॅक म्हणजे इन्फिरियर असं त्यांनी ठरवलं होतं. तर अशामुळे गोऱ्यांच्या विरुद्ध बोलल्यामुळे त्यांनी काय केलं, नेल्सन मंडेलाला जेलमध्ये टाकलं. आता बघा हे दोघही जे सत्तेवर होते आणि जी प्रजा होती, म्हणजे आता इकडे ज्यांनी ही गोऱ्यांविरुद्ध चळवळ चालू केली, हे दोघेही प्रिझनर्स होते. आता जेव्हा त्यांची हे लाईफ इम्प्रिझनमेंट संपली तेव्हा ते 1990 मध्ये मला वाटतं ते प्रिझन सेलच्या बाहेर आले आणि जेव्हा ते बाहेर आले आणि 2 पावलं त्यांनी पुढे घेतली, म्हणजे जेलच्या बाहेर ते आले, तेव्हा त्यांचे मनात काय विचार चालले होते की मला जेलमध्ये अकारण त्यांनी ही मला एवढी मोठी शिक्षा दिली. खरं या शिक्षेचं कारणच नव्हतं, पण आता देवाच्या कृपेने मी या जेलच्या बाहेर आलेलो आहे आणि जसं मी हा कारागृह सोडतोय तसं माझ्या मनामध्ये खूप राग आहे, खूप द्वेष आहे, खूप माझं मन कडवं झालेलं आहे आणि मी कधीच या लोकांना माफ करू शकणार नाही ज्यांनी मला ही शिक्षा केली आहे. 27 वर्ष मी जेलमध्ये राहिलो आणि एक त्यांना असं नेहमी वाटायचं हे माझ्या बरोबरच का झालं, मी तर फक्त विनंती केली होती, मी कुठला क्राईम केला नव्हता. पण आणि जेव्हा ते असे विचार करत होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मी फिजिकल प्रिझन मधून बाहेर पडतोय, पण जोपर्यंत मी माझा राग, माझं फ्रस्ट्रेशन, माझा द्वेष, दुसऱ्यांबद्दल खूप कडवे विचार की मी या माणसाला माफ करणार नाही किंवा सूड
सूड भावना जी आहे, हे जोपर्यंत विचार माझ्या मनामध्ये आहेत तोपर्यंत मी मला एका सेल्फ इंड्युस्ड प्रिझन मध्ये ठेवत आहे. आलं का तुमच्या लक्षात? आणि तो माझा चॉईस आहे असं नेल्सन मंडेला म्हणाले. फिजिकल प्रिझनच्या बाहेर मी पाऊल टाकतोय, पण एका सेल्फ इंड्युस्ड मनाच्या कारागृहामध्ये मी राहतोय. तर जो पहिला प्रिझन होता तो फिजिकल प्रिझन होता, की त्यांना काही चॉईस नव्हता. जी सरकार होती त्यांना कारागृहात बंद केलं. पण जो मेंटल प्रिझन आहे, नेल्सन मंडेला काय म्हणत होते, ते काय विचार करत होते, की आता मी मला सेल्फ इंड्युस मेंटल प्रिझन मध्ये टाकलेलं आहे. आता तुम्ही विचार करा की आपण अशा मेंटल प्रिझन मध्ये राहतोय का? आपल्याला सुद्धा अशी नेल्सन मंडेलाला ते जे गव्हर्नमेंट होतं, ती जी गोरी लोक होती त्यांच्या विरुद्ध भरपूर राग होता. पण आपल्याला सुद्धा आपल्या जीवनात सुद्धा अशी काही माणसं आहेत का की ज्यांच्या विरुद्ध आपल्याला सुद्धा तितकाच द्वेष, तितकाच राग आहे, तितकंच आपण म्हणतो मी या अमक्या अमक्या माणसाला आयुष्यात कधीच माफ करणार नाही, यानी किंवा हिनी माझं जीवन जे आहे ते पूर्ण रुईन केलेला आहे. आणि आपल्या मनामध्ये सुद्धा हे जे द्वेष आणि हेट्रेड जे आहे ते आपल्या राग हे सुद्धा आपल्या मनामध्ये आहे का? जोपर्यंत हे विचार आहेत तोपर्यंत लक्षात घ्या की आपण सुद्धा या मेंटल प्रिझन मध्ये राहत आहोत. आता हे नेल्सन मंडेला मग काय म्हणाले की सेल्फ इम्प्रिझनमेंट इज वर्स देन इंड्युस्ड इम्प्रिझनमेंट. म्हणजे सेल्फ इम्प्रिझनमेंट जी असते ती खूप धोकादायक असते, किंवा ती जो प्रिझन असतो तो त्याच्यापेक्षा फिजिकल प्रिझन जो असतो तो खूप बरा असतो. आता जेव्हा तुम्ही एका फिजिकल प्रिझन मध्ये असता तेव्हा कुठेतरी कोणावर तरी तुम्ही बोट दाखवू शकता, या माणसामुळे मी आले, किंवा हा जो लॉयर होता त्यांनी ही केस बरोबर मांडली नाही, किंवा हा जो जज होता यांनी पैसे खाल्ले आणि म्हणून मी या फिजिकल प्रिझन मध्ये आहे. पण जेव्हा तुम्ही मेंटल प्रिझन मध्ये असता तेव्हा तुम्ही एकालाच बोट दाखवू शकता आणि ते म्हणजे तुमचे विचार. आणि जेव्हा त्यांनी याच्यावर खोल विचार केला नेल्सन मंडेलानी, तेव्हा त्यांच्या हृदयाचं रूपांतर झालं, किंवा त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांची चित्तशुद्धी झाली. आणि मग त्यांनी सांगितलं की मी एक खूप महत्वाचं डिसिजन घेतलं की आता आय विल लेट गो. ज्यांनी मला या जेलमध्ये टाकलं, किंवा ज्या लोकांमुळे, ज्या सरकारामुळे मी या जेलमध्ये आलेलो आहे किंवा 27 वर्ष राहिलो, त्या सर्वांना मी आज माफ केलंय. जरी ते माफ करण्याच्या लायकीचे नाही आहेत, पण मला या सेल्फ इंड्युस्ड प्रिझन मध्ये राहायचं नाही, तरीही आता मी त्यांच्याबद्दल राग, द्वेष, सुडेचा भाव, रिव्हेंज ॲटिट्यूड हे मी काही माझ्या मनामध्ये ठेवणार नाही. आणि आता हे जे आपण आता जो मी तुम्हाला सांगितलंय 24 तत्वांनी आपण बद्ध असतो आणि आपला आत्मा त्याच्यामध्ये असतो, हे झालं. पण हा जो मेंटल प्रिझन आहे, या 24 तत्वांच्या कॉम्बिनेशन्सनी कुठले कुठले भाव निर्माण होत आहेत आपल्यामध्ये, आणि तो प्रिझन इतका स्ट्रॉंग आहे की त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला श्रीकृष्णांनी सांगितलंय की हे गुण तुम्ही तुमच्यामध्ये विकसित करा. आता जो पहिलाच गुण सांगितलाय तो म्हणजे अमानित्वम.
म्हणजे काय? नम्रता. तुम्हाला खूप नम्र असलं पाहिजे आणि नम्र असल्याविना तुम्ही ज्ञान घेऊ शकत नाही. इकडे आपला 4था अध्याय आहे, त्यात सुद्धा श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की तुम्ही गुरु करा, त्याला त्यांची सेवा करा आणि नम्रतेने तुमच्या शंकेचे निरसन त्यांच्याकडून करा. म्हणजे नम्र तुम्हाला या आध्यात्मिक मार्गावर चालायचंय, कृष्णाकडे नातं जोडायचंय, तर पहिला भाव म्हणजे नम्र भाव पाहिजे. तो जर भाव नसेल तर मग हे पुढचं तुम्ही जाऊच शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही तुम्ही. आणि दुसऱ्यांकडून आदर आपण कधीही एक्सपेक्ट करायचा नाही, अपेक्षा ठेवायची नाही की दुसऱ्यांनी माझी स्तुती करावी, दुसऱ्यांनी मला असं रिस्पेक्ट करावं, आदर द्यावा. ही जी आदराची जी भावना आहे ती आपण एक्सपेक्ट करायची नाही. आता जे भक्त असतात त्यांच्यामध्ये या 3 क्वालिटीज, एक म्हणजे करुणा, एक म्हणजे सहिष्णुता, खूप टॉलरन्स असला पाहिजे, आणि अनन्य भाव हे खूप खूप महत्वाचं आहे. आणि हे तिन्ही जे भाव आहेत, तुम्ही नम्र असल्याविना तुमच्यामध्ये हे भाव येणार नाहीत. आता पुढचा बघूया. आणि प्रत्येक हे जे गुण सांगितलेले आहेत, नम्रता, निरहंकार, म्हणजे प्रत्येकावर शिला प्रभुपादांनी खूप चांगलं, खूप छान त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की कसं आपल्याला असलं पाहिजे. अहंकार म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपल्याला कुठला अहंकार असतो? मिथ्या अहंकार. मिथ्या अहंकार म्हणजे सांगा बरं काय? कोण सांगेल? आपण देह आहोत ना. मी करता मी भोगता. हा. म्हणजे तिकडे मी भोगता. आपण कृष्णाशी काही कनेक्शन नाही, मी करताय मी भोगताय, हा अहंकार आहे. तर हा जो अहंकार आहे आपल्यामध्ये, जेव्हा आपण ज्ञान घेतो हा अहंकार जाऊ शकतो. मग आता अहिंसा. अहिंसा म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण जाळपोळ करायची, कोणाला मारायचं, शिव्या द्यायच्या, ही हिंसा झाली. पण तुम्ही आणि खोलवर बघितलं की आता तुम्हाला माहिती आहे की कृष्ण भावना म्हणजे काय आहे, कृष्ण भावना भावित आपण का असलं पाहिजे. जेव्हा हे ज्ञान तुम्ही दुसऱ्यांना देता, ज्यांना कृष्णाबद्दल काहीच माहिती नाहीये, जेव्हा तुम्ही ज्ञान त्यांना देता, त्यांना या कृष्ण मार्गावर किंवा कृष्ण भावनाभावी जीवन जगण्यासाठी प्रेरित करता, तेव्हाच खऱ्या रूपात तुम्ही त्यांच्यावर अहिंसा करता. आणि जोपर्यंत तुम्ही हे या ज्ञानाचा प्रसार करत नाहीये तोपर्यंत दुसऱ्या जीवांवर तुम्ही हिंसाच करताय. म्हणजे इतकं ब्रॉड आणि सखोल व्याख्या आहे हिंसा अहिंसाची. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या आत्म्याला कृष्ण भावना दिली पाहिजे, हे पहिल्यांदा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आत्म्याला कृष्ण भावना देत नाहीये तोपर्यंत तुम्ही तुमच्याच आत्म्यावर हिंसा करताय. ईशोपनिषदात याला आत्महा असं म्हटलेलं आहे, किलर ऑफ द सोल. तर अज्ञानामुळे लोक देहात्म बुद्धीमध्ये फसलेले असतात आणि म्हणून ते निरंतर सांसारिक दुखे भोगत असतात. म्हणून मनुष्य आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीच्या स्तराप्रत उन्नत होत नाही तोपर्यंत तो हिंसाच करत असतो. तर ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी मनुष्याने प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे, जेणेकरून ते प्रबुद्ध होतील आणि भवबंधनातून मुक्त होतील.
आणि हीच खरी अहिंसा आहे. तर आपण ज्या ज्या लोकांना कृष्णाबद्दल माहित नाहीये त्यांना प्रत्येकाला आपण समजावून सांगू शकत नाही, पण आपण इतकं तरी सांगू शकतो की अशी अशी लिंक आहे की इकडे 18 दिवस भगवद्गीता समजावून सांगतात, प्रश्न उत्तरही असतात आणि हे सगळं फ्री आहे, इतकं तरी आपण सांगू शकतो. तर याला अहिंसा म्हणतात. सहनशीलता किंवा शांती. सहनशीलता म्हणजे जेव्हा आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करण्यात संलग्न झालेले असतो तेव्हा आपल्याला अनेक अपमान सहन करावे लागतात. हे एक्सपेक्टेड आहे. आणि का एक्सपेक्टेड आहे? कारण भौतिक प्रकृतीचीच रचना अशा पद्धतीने असते की जिकडे आपल्याला हे अपमान सहन करावे लागतात. पण तरी आपण कसं असलं पाहिजे? सहनशील असलं पाहिजे. आता तुम्ही मला सांगाल का की असे कुठले कुठले श्रीकृष्णाचे भक्त आहेत ज्यांनी खूप अपमान सहन केलेले आहेत? सुदामा. भक्त प्रल्हाद. बरोबर, भक्त प्रल्हाद. आणि ध्रुव महाराज, ध्रुव महाराज, बरोबर. बघा किती सुदामा. छान. मीराबाई. मीराबाई. आणि सचिन प्रभूजी? सुदामा मित्र. सुदामा, बरोबर. आणि अंबरीश महाराज, बरोबर. तर आणि अनेक. शिला प्रभुपाद ते रूपच आहे ना त्यांचं, तर कोण? आपले शिला प्रभुपाद. श्रील प्रभुपाद, बरोबर. तर अनेकांना अपमान सहन करावे लागले. तर नारद मुनी, दक्ष प्रजापतीने त्यांना शाप दिला की तुला कधीच एक कायमचं घर कधीच नसेल, तू नेहमी फिरतच असशील. तर अशा तऱ्हेने आपण श्रीमद भागवतम मध्येच बघतो की कितीतरी भक्त आहेत की ज्यांचा अपमान झालेला आहे पण तरीही त्यांनी तो सहन केलेला आहे किंवा शाप मिळालेला आहे आणि तो त्यांनी आनंदाने स्वीकारलेला आहे. तर श्रीकृष्ण म्हणतात की तुम्ही नम्र पाहिजे, तुमच्यामध्ये शांती किंवा सहनशीलता पाहिजे. आता पुढे आर्जवम म्हणजे सरळपणा. कसं पाहिजे? माणसानी सरळ पाहिजे. असं नाही की आपण बोलतोय एक आणि विचार मात्र काहीतरी वेगळा करतोय, असं नाही. अगदी निष्कपट प्रांजळ असले पाहिजे आणि इतका सरळपणा असला पाहिजे की शत्रूला सुद्धा जे काही खरं आहे ते सांगता आलं पाहिजे. 4:30 झाले. शत्रूला सुद्धा वास्तविक सत्य काय आहे हे सांगता आलं पाहिजे. म्हणजे इतकं अगदी निष्कपट प्रांजळ, अगदी ट्रान्सपरंट असायला हवं. त्याच्यानंतरचा गुण आहे आचार्य उपासना किंवा आध्यात्मिक गुरुला शरण जाणे. आता जर तुम्हाला कृष्णाकडे जायचं आहे तर तुम्हाला आध्यात्मिक गुरु केलाच पाहिजे. तुम्ही अशा कल्पनेखाली राहू नका की मी 16 माळा करतोय, मी भक्तीचे नियम पाळतोय, मग कशाला मला आध्यात्मिक गुरु केला पाहिजे. नाही, आध्यात्मिक श्रीला प्रभुपादांनी सुद्धा गुरु केले. त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती होते. भक्ती सिद्धांत सरस्वती त्यांनी सुद्धा गुरु केले, तर त्यांचे सुद्धा गुरु होते. तर तुम्हाला जर कृष्णाकडे पोचायचं असेल तर ते जवळजवळ अशक्य आहे. कारण आपण जे परम सत्य आहे, जो श्रीकृष्ण आहे, त्याला आपण कधीच बघितलेलं
नसतं, कधीच जाणलेलं नसतं, आणि कृष्णाची जी भाषा ती सुद्धा आपल्याला आपण समजू शकत नाही. म्हणून जेव्हा एखादा भक्त असतो, मनापासून कृष्णाची उपासना करतो, कृष्ण काय करतो, त्याच्यावर कृपा कशी करतो, त्याच्याकडे एक गुरु पाठवतो, आणि गुरु काय करतो, तो परत तुम्हाला कृष्णाकडे पाठवतो. तर आता आपण खरं म्हणजे या भौतिक जगात आहोत, आपल्याला डोळे आहेत, पण खरं म्हटलं तर आपण पूर्ण आंधळे आहोत. या भौतिकाच्या भ्रमाने किंवा भौतिकाच्या झगमगाटाने आपण आध्यात्मिक मार्गावर आपण चालू शकत नाही, कारण जणू काय आपण आंधळे आहोत. त्यामध्ये आपण 3 गुणांनी बांधले पण आहोत, रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण, या 3 गुणांनी पण आपण बांधलेले आहोत. तर आपल्याला तसं काही आपण करू शकत नाही. मी कृष्णाकडे जाईन, मी 16 माळा करेन, मी 64 माळा करेन, आणि ते खूप अवघड आहे, आपण जाऊ शकत नाही. आणि आपण जो मार्ग आहे तो देखील बरोबर आहे की नाही तेही आपण जाणू शकणार नाही. आता समजा जर एखादा इंग्लिश माणूस असेल आणि तो चायनामध्ये गेला आणि त्याला चायनीज समजत नाही, तर त्याला एक ट्रान्सलेटर लागेल की ज्याला इंग्लिश सुद्धा माहितीये आणि चायनीज सुद्धा माहितीये. तोच सांगू शकेल त्या इंग्लिश माणसाला की हा जो चायनीज आहे हा काय बोलतोय. तसाच गुरु जो आहे तो आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये एक मीडियम आहे, आणि तो आपल्याला सांगू शकतो की तुला कृष्णाकडे जायचं आहे ना, तर तुला काय केलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या मनाने आणि साधना करून आपण पोचू शकत नाही, आणि हे खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. आपण गुरुद्वारेच श्री कृष्णांपर्यंत पोचू शकतो. पुढची आहे पावित्र्य. आता इकडे पावित्र्य म्हणजे शौचम असं म्हटलेलं आहे. तर एक म्हणजे बाह्य शुची जी आहे ती म्हणजे आपण आंघोळ करायची, जे आपण वस्त्र घालतो ती स्वच्छ धुतलेली घालायची, ही बाह्य शुची झाली. एक जी शुची आहे ती आंतरिक आहे, ती म्हणजे कसं, आपलं मन सुद्धा आपण सदैव स्वच्छ ठेवलं पाहिजे. ते जप केल्याने किंवा सदा कृष्ण चिंतन केल्याने स्वच्छ राहतं. आणि तुम्ही जेव्हा श्रीकृष्णांच्या शुद्ध भक्तांचं चरित्र वाचता, किंवा आता आपण कसं कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे पुस्तक वाचतं, यांनी काय होतं, मनावर साठलेली पूर्वकर्माची धूळ हळूहळू निघून जाते. तर अशा तऱ्हेने आपण जे शौचम आहे ते आपण पाळलं पाहिजे. मग त्याच्या पुढचं जे आहे ते स्थैर्यम. स्थैर्यम म्हणजे काय, स्टेडीनेस. स्टेडीनेस हा किंवा स्थिरपणा, जेव्हा तुम्ही खूप तुम्ही एक निश्चय केलेला असतो, निर्धार केलेला असतो की आध्यात्मिक जीवनामध्ये उन्नती मी करणारच, तेव्हा हा स्टेडीनेस येतो. जर तुमची निश्चयात्मक बुद्धी नसेल तर तुम्ही स्थिर राहू शकत नाही. त्याच्या पुढचा गुण जो आहे तो आत्मसंयम. आत्मसंयम किंवा आत्मविनिग्रह. तर इकडे आत्मसंयम, इंद्रिय विषयांचा त्याग, हे दोन्ही जवळपासच आहे. तर जे आपली इंद्रिय असतात ती खूप बलवान असतात, आणि ते आपल्याला त्यांच्या विषयांकडे
घेऊन जाता. पण दर खेपेला आपल्याला संयमित करण्यासाठी आपली बुद्धी, आपलं मन सबळ लागतं, बुद्धीला ज्ञान लागतं. ज्ञानाद्वारे बुद्धी मनाला कंट्रोल करू शकते आणि मग मन इंद्रियांना करू शकतं. मग ती बुद्धी सबळ करण्यासाठी आपण काय वाचलं पाहिजे? शास्त्रातून आपण ज्ञान घेतलं पाहिजे, भगवद्गीता घेतली पाहिजे, की आपल्याला आपले श्रील प्रभुपाद का सांगतायत हे असं करा, त्याचं पाठचं कारण समजून घेतलं पाहिजे. अशा तऱ्हेने आपण आत्मविनिग्रह म्हणजे सेल्फ कंट्रोल हा ठेवला पाहिजे. जे आध्यात्मिक प्रगती करता हानिकारक आहे त्याचा स्वीकार न करणे, जे आध्यात्मिक उन्नतीसाठी लाभकारक आहे त्याचा स्वीकार करायचा, जे बाधक आहे त्याचा त्याग करायचा. तर अशा तऱ्हेने आपल्यामध्ये ती सत्सद विवेक बुद्धी आली पाहिजे की कशाचा त्याग करायचा आणि कशाचा स्वीकार करायचा. आता जिव्हा जी आहे, आपण जिव्हेला शिला प्रभुपादांनी म्हटलंय की जिव्हा म्हणजे सर्वात महत्वाचा आणि अनकंट्रोलेबल असा इंद्रिय आहे. आणि एकदा जर तुम्ही जिव्हा कंट्रोल केली की मग आपोआप तुमचे बाकीचे जे इंद्रिय आहेत ते सुद्धा संयमित राहतात. तर जिव्हा कंट्रोल जर करायची असेल तर दोन गोष्टी करायचं. जिव्हेचं जे फंक्शन आहे ते म्हणजे काय की चव घेणे आणि बोलणे. मग ही जी दोन कार्य आहेत ती कृष्णाकडे डायव्हर्ट करायची. चव घ्यायची, चव म्हणजे फक्त कृष्ण प्रसादाची चव घ्यायची. बोलणे म्हणजे काय? तुम्ही हरिनामाचा जप करा, कीर्तन करा, तुम्ही कृष्णाबद्दलच बोला. तर असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा आपोआप तुमची जिव्हा संयमित राहते. डोळ्यांनी तुम्ही काय बघितलं पाहिजे? तुम्ही नेहमी श्री कृष्णाचं श्याम सुंदर रूप बघितलं पाहिजे. कान तुमचे कानानी फक्त श्री कृष्णाची लीला जी आहे त्याचं श्रवण केलं पाहिजे. नासिकेने श्री कृष्णाला अर्पण केलेली फुलं आणि तुळस याचा तुम्ही सुगंध घेतला पाहिजे. म्हणून नेहमी जेव्हा निर्माल्य असतं, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा असं ओंजळीमध्ये घ्या आणि छान हुंका आणि मगच ते तुम्ही इकडे हे करा, जिकडे तुम्ही ते निर्माल्य म्हणून अर्पण करता. समुद्रात असेल किंवा निर्माल्य कुंड असेल किंवा एका झाडाच्या खाली असेल तर असं हुंकूनच, इवन तुम्हाला जर कोणी प्रसाद दिला, सत्यनारायणाचा प्रसाद द्रोणामध्ये दिला, काय दिला, तो द्रोण तुम्ही टाकताना सुद्धा हुंका आणि मग टाका. म्हणजे इतकं तुमची जी नासिका आहे ती श्रीकृष्णांची फुलं किंवा जे काय श्रीकृष्णाला अर्पण केलेलं असेल ते पहिल्यांदा तुम्ही हुंका. तर अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही सगळी इंद्रिय श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये लावता तेव्हा ती इंद्रिय संयमित होतात. त्याच्यानंतर आहे मिथ्या अहंकार. मिथ्या अहंकार काय आहे मी सांगितलं. आता खरा अहंकार काय आहे ते सांगते. खरा अहंकार किंवा फक्त अहंकार आपण कोणामध्ये बघतो? संतांमध्ये बघतो. संत काय जाणता की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे हे जाणतात. हा अहंकार म्हणजे हा खरा अहंकार झाला. आता पुढचा मिथ्या अहंकार, जन्म मृत्यू जरा व्याधी. जन्म मृत्यू जरा व्याधी म्हणजे आपल्याला हे चांगलंच माहिती आहे, पण तरी आपण यातलं थोडस वाचूया. क्षितिजा माताजी. हो माताजी. मिथ्या अहंकार नंतरचा पॅरेग्राफ. मनुष्याने मनुष्याने जन्म मृत्यू जरा व्याधी
हरे कृष्ण. मनुष्याने जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यापासून होणारे दुःख जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वेदांमध्ये जन्माचे विस्तृत वर्णन अनेक ठिकाणी आढळते. श्रीमद भागवतात जन्मापूर्वीची अवस्था, मातेच्या गर्भातील बालकाचा विकास, त्याला भोगावे लागणारे दुःख इत्यादीचे शब्दशः वर्णन करण्यात आले आहे. जन्म दुःखमय असल्याचे आपण पूर्णपणे जाणून घेतले पाहिजे. मातेच्या गर्भामध्ये आपण किती दुःख भोगले आहे याची आपल्याला विस्मृती झाल्यामुळे आपण जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटण्याचा मार्ग जाणण्याचा प्रयत्न करीत नाही. त्याचप्रमाणे मृत्यूसमयी देखील सर्व प्रकारची दुःखे भोगावी लागतात आणि याचे सुद्धा शास्त्रांमध्ये वर्णन करण्यात आले आहे. यावर अवश्य विचार केला पाहिजे. जरा आणि व्याधीविषयी सांगायचे झाले तर प्रत्येकाला त्याचा प्रत्यक्षच अनुभव येतो. कोणालाच व्याधीग्रस्त व्हायची किंवा वृद्ध होण्याची इच्छा नसते, परंतु या अवस्था टाळणे अशक्य आहे. जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधीच्या चक्रामुळे होणाऱ्या दुःखाचा विचार केल्यावरही जो मनुष्य भौतिक जीवनासाठी निराश होत नाही, तोपर्यंत त्याला आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यासाठी प्रेरणा मिळत नाही. हरे कृष्ण. हे मला वाटतं एक खूप चांगलं वाक्य आहे शिला प्रभुपादांनी सांगितलं की भौतिक जीवनामध्ये जोपर्यंत तुम्ही निराश होत नाही तोपर्यंत तुम्ही आध्यात्मिक प्रगती करू शकत नाही. आता पुढे अनासक्तीचा आहे, तो पण पॅरेग्राफ वाचायचा आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या परिवारापासून, घरापासून तुम्ही अनासक्त झाला पाहिजे. म्हणजे पुत्र, पत्नी, घर, द्रव्यादिकांविषयी अनासक्ती होय. यावरून मनुष्याने असे समजू नये की आपल्याला त्यांच्याविषयी भावना, प्रेम असू नये. हे सर्व आपल्या स्वाभाविक प्रीतीचे विषय आहेत, परंतु ते आध्यात्मिक प्रगतीसाठी अनुकूल नसतील तर आपण त्यांच्यावर आसक्त असू नये. घर सुखी बनवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे कृष्ण भावना होय. जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित असेल तर तो आपले घर सुखी बनवू शकतो, कारण कृष्ण भावनेचा मार्ग अत्यंत सुगम आहे. मनुष्याने केवळ हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करावा. कृष्ण प्रसाद ग्रहण करावा. श्रीमद भगवद्गीता, श्रीमद भागवत सारख्या ग्रंथांविषयी चर्चा करावी आणि अर्च विग्रहांची आराधना करावी. या 4 गोष्टींमुळे मनुष्य सुखी होईल. मनुष्याने आपल्या कुटुंबियांना अशा प्रकारे प्रशिक्षण द्यावे की कुटुंबियांनी सकाळ सायंकाळ एकत्र बसावे आणि हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे संकीर्तन करावे. एखादा मनुष्य जर कृष्ण भावनेचा विकास करण्यासाठी या 4 तत्वांचे आचरण करीत आपल्या कौटुंबिक जीवनाची घडी अशा प्रकारे बसवू शकला तर त्याने कौटुंबिक जीवनाचा त्याग करूनही संन्यासाश्रम स्वीकारण्याची आवश्यकता नाही. परंतु कौटुंबिक जीवन जर का आध्यात्मिक जीवनाकरता अनुकूल नसेल तर त्याने गृहस्थाश्रमाचा त्याग करावा. अर्जुनाप्रमाणे श्रीकृष्णांचा साक्षात्कार होण्यासाठी अथवा त्यांची सेवा करण्यासाठी मनुष्याने सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे. अर्जुनाला स्वजनांना मारण्याची इच्छा नव्हती, परंतु आपले कुटुंबीय आपल्या भगवत साक्षात्कारामध्ये अडथळा आहेत हे त्याला समजताच त्याने श्रीकृष्णांच्या आदेशाचा स्वीकार केला आणि युद्ध करून स्वजनांची हत्या केली. सर्वच परिस्थितीत मनुष्याने कौटुंबिक जीवनाच्या सुख आणि दुःखापासून अनासक्त असले पाहिजे, कारण या जगतामध्ये मनुष्य पूर्णपणे सुखी अथवा पूर्णपणे दुःखी असू शकत नाही. सुख आणि दुःख हे भौतिक हरे जीवनाचे. कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचं आहे सुख आणि दुःख. हे तर आपल्याला आता याच्यावर आता जास्त बोलत नाही मी. सुख आणि दुःख. आता त्याच्या पुढचं आता इकडे सुख दुःखाबद्दल म्हटले की आपण ते दोन्ही सहन करावे. आणि हे जे चक्र आहे की एकदा सुख आणि मग
दुःख हे आपल्याला भोगावं लागणार आहे, पण आपण सहनशील असलं पाहिजे आणि आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या भौतिक जे जग आहे त्याचा हाच स्वभाव आहे. कधीतरी तुम्हाला जे सुख मिळणार आहे, तुम्ही गत जन्मात काही चांगली कर्म केलेली आहेत तर त्याचं तुम्हाला काहीतरी सुख किंवा आनंद मिळणारच आहे. आणि न विचारता सुद्धा दुःख सुद्धा तुमच्या आयुष्यात डोकावणार आहे. तर इकडे आपण जास्त लक्ष न देता आपलं लक्ष पूर्णपणे कृष्णावर केंद्रित केलं पाहिजे. आता हा जो पॅरेग्राफ आहे ना पुढचा, स्वाभाविकपणे जेव्हा मनुष्य आध्यात्मिक जीवनामध्ये रुळला जातो तेव्हा हा. त्याला विषयी लोकांच्या संगतीमध्ये राहणे आवडत नाही. आवडत नाही. हा. कारण त्यांच्या संगतीत राहणे हे त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध असते. कुसंग टाळून एकांतात राहण्याकरता आपला किती कल आहे यावरून मनुष्याने स्वतःची परीक्षा करावी. साहजिकच भक्ताला अनावश्यक खेळ, चित्रपट पाहणे किंवा सार्वजनिक उत्सव समारंभ साजरा करणे इत्यादीमध्ये स्वारस्य नसते. कारण हे सर्व करणे म्हणजे केवळ अपव्यय आहे हे तो जाणतो. लैंगिक जीवन आणि इतर विषयांचा अभ्यास करणारे अनेक विद्वान संशोधक आणि तत्वज्ञानी आहेत. परंतु भगवद्गीतेनुसार असे संशोधन आणि तर्कशास्त्र अर्थहीन आहे. या गोष्टी निरर्थकच आहेत. भगवद्गीतेनुसार मनुष्याने दार्शनिक विवेकाच्या द्वारे आत्मस्वरूपाचे संशोधन केले पाहिजे. त्याने आत्मज्ञान प्राप्ती करण्यासाठी संशोधन करावे असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मला सांगा, तुम्हाला सर्वांना हे जाणवतं का की तुम्हाला भौतिक संग आवडत नाही? कोणाकोणाला जाणवतं? म्हणजे इकडे त्यांनी श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की जे अगदी भौतिक विषयांमध्ये गुंतलेले लोक असतात त्यांच्यामध्ये मिसळण्यापेक्षा आपल्याला एकटंच राहावंसं वाटतं. आणि इकडे आपण चेक करू शकतो की आपला प्रोग्रेस आहे का. तर मला जाणायचंय, तुम्हाला सर्वांना असं थोडं वाटतंय का की नाही मला भौतिक संग आवडत? हो, जाणवतं, बऱ्यापैकी जाणवतं. तर वेस्ट ऑफ टाइम आहे हे पण कळतं म्हणजे आपल्याला. हो, हे सुद्धा रिअलाइज होणं सुद्धा एक प्रोग्रेस आहे. कारण जोपर्यंत आपल्याला रिअलाइज होत नाही तोपर्यंत आपण ती गोष्ट करतच राहू ना. हो, बरोबर माताजी. सोशल मीडियाचं पण तसंच आहे. म्हणजे जरी प्रत्यक्ष संग नसला तरी व्हर्च्युअल संग पूर्वी खूप आवडायचा. पण आता म्हणजे अकाउंट डिॲक्टिव्हेटेड असलं तरी काही फरक पडत नाही. म्हणजे इतकं कृष्णांच्या प्रती ती आसक्ती झाली की ते ज्ञान घ्यावं किंवा ते जास्त जाणून घ्यायला खूप बरं वाटतं. आणि अजिबात जाणवत नाही त्या गोष्टीचा ॲब्सेन्स. हो, बरोबर आहे. भौतिक इतरांना आणि कोणाला काही सांगायचं आहे? बरं, आता शेवटचा पॉइंट आत्मसाक्षात्कार आहे. तर यात सुद्धा आपल्याला वाचायचंय लास्ट श्रीमद भागवतात 1.2.11. हा, श्रीमद भागवतात 1.2.11 मध्ये म्हटले आहे की वदंती तत्त्वविदवस्तम यज्ञानम अद्वयम. तत्ववेत्ते पुरुष जाणतात की परमसत्याचा ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 निरनिराळ्या स्वरूपांमध्ये साक्षात्कार होतो. परमसत्याच्या साक्षात्कारातील भगवान साक्षात्कार ही अंतिम पायरी आहे. यास्तव मनुष्याने भगवत ज्ञान प्रत उन्नती करणे आणि भगवत भक्तीमध्ये संलग्न होणे हीच ज्ञानाची परमावधी आहे. विनम्रतेपासून ते परमसत्याच्या भगवान स्वरूपापर्यंतचा साक्षात्काराचा हा मार्ग तळमजल्यावरून थेट सर्वात वरच्या पर्यंत जाण्याकरता केलेल्या शिडीप्रमाणे आहे. आता असे अनेक लोक आहेत की जे या शिडीवरून जातात, पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यापर्यंत चढलेले आहेत. तथापि जोपर्यंत मनुष्य कृष्ण तत्व रूपी सर्वात वरच्या मजल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तो ज्ञानाच्या खालच्या पायरीवरच असतो. जर मनुष्याला परमेश्वराशी स्पर्धा करायची असेल आणि त्याच वेळी आध्यात्मिक जीवनातही प्रगती करायची असेल तर तो निश्चितपणे वैफल्यग्रस्त होईल. या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की नम्रतेविना सत्य जाणणे शक्य नाही.
स्वतःला परमेश्वर मानणे अत्यंत गर्विष्ठ होणं होय. भौतिक प्रकृतीच्या कठोर नियमाद्वारे जीवाला जरी नेहमी लत्ता प्रहार मिळत असला तरी अज्ञानामुळे तो स्वतःला परमेश्वर म्हणवितो. यास्तव ज्ञानाचा प्रारंभ हा अमानित्व किंवा विनम्रतेपासून होतो. मनुष्याने विनम्र असले पाहिजे आणि आपण भगवंतांच्या अधीन आहोत हे जाणले पाहिजे. भगवंतांशी विद्रोह केल्याने मनुष्य मायेच्या अधीन होतो. त्याने हे सत्य जाणून यावर दृढ विश्वास ठेवला पाहिजे. हरे कृष्ण. तर शेवटी याचं तात्पर्य जे आहे त्याच्या एंडला परत शिला प्रभुपादांनी नम्रतेवर भर दिलाय की आपण नम्र असल्याशिवाय आपण आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. तो सर्वात महत्वाचा आणि पहिलाच गुण आहे आणि शेवटी सुद्धा शिला प्रभुपादांनी त्या गुणाबद्दल आपल्याला सांगितलंय. आता किती वाजले? आपण हे चालू करायचंय का? 5 वाजले. बरं, आता मग मी हे रेकॉर्ड